अगेन वेलकम गाइस. 5 झालं, बस झालं, या चालू झालं. आपलं दहावी बीजगणितचं चालू होतं आंकडेंनी स्टडी झाला. त्याच्यातील चार उदाहरण संग्रह, टोटल 3 उदाहरण संग्रह झालं. हा शेवटचं उदाहरण सगळं बघायचं, ज्याच्यामध्ये शाब्दिक उदाहरण. शाब्दिक उदाहरण म्हणलं तर थोडस जंपल होतं मुलांना. त्याच्यामध्ये दोन सूत्र वापरायचं बघा, टीएन आणि एसएन. मग टीएन कधी वापरायचं आणि एसएन कधी वापरायचं ते बघा. जर प्रश्नामध्ये तुम्हाला फक्त किती लास्टला जर किती असा शब्द आला तर टीएनचं सूत्र वापरा. आणि जर लास्टला जर एकूण किती जर असं आलं विचारलं तर त्याला एसएनचं सूत्र वापरा. लक्षात ठेवा, हे वेपर म्हणजे तिथल्या नंबरवर किती आहे ते काढत असत आणि हे एकूण काढायचं सगळं मिळून काढायचं असत. ओके, जास्त कन्फ्युज व्हायची गरज नाही. व्यवस्थित फक्त किती किंवा वेपर म्हणलं तर टीएन घ्या, बेरीज किंवा एकूण किती म्हणलं तर एसएन सूत्र घ्या. ऑटोमॅटिक सुटलं जातं. आता त्याचा सगळ्यात पहिलाच प्रश्न घेऊ जे बोर्डाला विचारण्यासारखं आहे. कारण पण सांगतो विचारण्यासारखं का बरं. ओके, आता बघा, सानिका नावाची एक मुलगी आहे. सानिकाने 1 जानेवारी 2016 ला ठरवले की त्या दिवशी 10, दुसऱ्या दिवशी 11, तिसऱ्या दिवशी 12 अशा प्रकारे बचत करायचं. दररोज एक ग्रुप आहे, पहिल्या दिवशी 10, मग दुसऱ्या दिवशी 12, 13 असं असं करत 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 जायचं. ओके, 10, 11, 12, 13 तुम्ही आता कुठं बचत करणार आहे. 1 जानेवारी ठरवले आणि 31 डिसेंबर 2016 पर्यंत एकूण किती बचत होईल ते ठरवलं. पूर्ण वर्षभर बचत केली, पूर्ण वर्षभर. ओके, तुम्हाला तर माहिती आहे एका वर्षात किती दिवस असते, 365. हे गणित बोर्डाचं येण्यासारखं का बरं आहे, कारण हे जे 2016 जे वर्ष आहे, लक्षात ठेवा कुठलं वर्ष म्हणजे 2016 जे इयर आहे हे लीप वर्ष. कुठलं आहे? लीप इयर म्हणतात. लीप इयर कसं ओळखणार? ह्याला 4 भागायचं, 4 5 20 4 4 16. ओके, म्हणजे याला क्लिअर भाग जात तर लीप वर्ष म्हणतात. आणि हे 2020 सुद्धा लीप वर्ष म्हणजे हे गणित विचारण्यासारखं आहे. ओके, त्याने असं बचत गेले कुठपर्यंत गेले 366 व्या दिवसापर्यंत. लक्षात ठेवा, हे दिवस फक्त दिवस लिहिले. तुम्ही म्हणताल वर्षात 365 असतात, पण लीप इयर मध्ये 366 दिवस असतात. फेब्रुवारीचा एक दिवस वाढतात. लक्षात ठेवा, असं काय आहे. तर काय म्हणजे प्रश्नामध्ये एकूण बचत किती म्हणत, एकूण बचत म्हणजे एसएन सूत्र. ओके, एसएन साठी डीएस किती लागतात, ए एन डी. ए बरोबर किती पहिलं पद 10, एन किती आहे 366. लक्षात ठेवा, डी बरोबर किती फरक आहे प्रत्येकामध्ये, एक एक चा फरक आहे. एसएन बरोबर सूत्र घ्या, एनचे 2, 2 ए अधिक एन वजा 1 डी. आता एस एन किती आहे 366, 366 भागिले 2, 2 2 किती आहे 10 अधिक एन किती आहे 366 वजा 1 इथे किती आहे बी ची किंमत पण आपली किती आहे 366 बरोबर. त्याचा भागा करायचा. ओके, बे उरले किती, एक उरला मग 2 8 16 6 म्हणजे 183 बरोबर. इथे किती आला 20, यांचा गेला 365 1. आता यस 366 काढायचा आपल्याला, म्हणजे 366 दिवसांची बेरीज काढायचा. 183 इथं किती येणार होता 20 80 20, यांचं गुणाकार केलं होतं किती आता 365 येणार. एक निघून होता तेवढं उत्तर असत. 366 बरोबर 183, यांच्या दोघांची बेरीज करा, 20 आणि 20 करा फक्त 385. जर समजा तुम्ही जर त्याला गुणला 183 गुणिले तेवढं जर केला तर त्याचं उत्तर 70455. म्हणजे तिने वर्षभरात असं जर जमाकार केलो, आपण सुद्धा जर जमाकार केलो, पहिल्या दिवशी 10 11 12 असं वाढवत गेलो, जर या वर्षी 1 जानेवारी पासून जर केला असेल तर आपल्याकडे 70455 रुपये जमा झाले असते एकूण एवढे रुपये. ओके, कळत का? आता बघा, या टाइप आता टीएन आणि एसएन दोन्ही एकत्र असल्याने गणित घेतो. तुम्ही म्हणलो ना मी तुम्हाला फरक असतो थोडस, नीट थोडस वाचलं की लगेच कळते टीएन आहे का एसएन आहे आणि दोन्ही मिक्स असले गणित आहे याच्यामध्ये. बघा, ते गणित आहे 14 गणित. एका नाट्यगृहात म्हणजे हॉल आहे, एका नाट्यगृहात खुर्च्यांच्या एकूण 27 लागत, पण मांडणी कसं गेलं बघा. पहिल्यामध्ये 20 ठेवणार, असं 20 खुर्च्या लावणार, नंतर त्याच्यानंतर दुसऱ्यामध्ये 22 खुर्च्या, म्हणजे असं वाढत गेलं 20 22 24, मग नंतर 26, नंतर 28 असं वाढत गेलं आंकडेच्या शेडीमध्ये. तर 15 वेळा रांगेत किती खुर्च्या आणि नंतर पूर्ण नाट्यगृहात एकूण किती खुर्च्या कळतं का. बघा, पहिला सांगतो एकूण, पहिला रांगेत किती येतं 20, दुसऱ्यामध्ये 22, तिसऱ्यामध्ये 24. ओके,
ini sangat itu dasar. Mana dana pelajar pelajar itu ada tuh, kiti dua dua ni bagi, jadi sebiji asetran. Asami kuda perhenti na, 15 ya rangit lupa cara. 15 rangit kiti kurcya bicara, 15 rangit kiti kurcya, 15 ya vapor. Oke, mana TN ada, jadi TN sana ni mana yang dilakukan? A, N, D, A mana jadi spaila per, N mana jadi cara sence, D mana jadi perak. ओके टी एन बराबर ए अधिक एन वजा एक डी टी 15 का आंसर ए की कीमत कितनी है 20 अधिक एन की 15 वजा एक डी की 2 टी 15 बराबर 20 अधिक कितना आ गया 14 तो 2 टी 15 बराबर 20 अधिक 14 दो 28 टी 15 बराबर 48 म्हणजे असं जर करत गेलो आपण कुठे 15 व्या आकड्यापर्यंत तर 15 व्या आकड्यापर्यंत किती खुर्च्या येते तिथं 48 तुम्ही लिहून बघा 1 2 3 4 झाले आता इथे किती येणार 26 नंतर किती येणार 28 30 32 32 नंतर किती येणार 34 36 ओके 36 नंतर 38 40 42 ओके 42 44 46 मग किती 48 बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आला का 15 वर म्हणजे 15 का रांगे किती असणार 48 अजून क्वेश्चन मध्ये पुढे काय म्हटलंय नीट वाचा ओके तर नाट्यगृहात एकूण किती खुर्च्या आहेत टोटल हे झालं 15 वर रांगेतलं 48 खुर्च्या एकूण किती आहेत एकूण 27 रांगा आहेत लक्षात ठेवा एसएस साठी पण आपल्याला तीन किमती लागतात कुठले कुठले ए एन डी ए किती आहे पहिला रांगे 20 एन किती आहे 27 रांगा एकूण 27 रांगा हे 15 रांगे तर आहे डी किती आहे प्रत्येक आता 2 2 चा फरक आहे एस एस सुद्धा घ्या आता एस एन बरोबर एन छेद 2 कंसात 2 1 एन वजा 1 डी एस 27 बरोबर एन छेद 2 म्हणजे 27 छेद 2 2 ना 2 काय म्हणजे गुणाकार इथे याची किंमत किती आली 20 अधिक एन वजा 1 एन वजा 1 म्हणजे किती येणार आता एन 27 वजा 1 डी किती आहे 2 एस 27 ओके यांचा भागाकार येत नाही तसंच ठेवा भागाकार येत नाही पॉइंट मध्ये उभा झाला किती आला 40 इकडे गेला 26 2 एस 27 बरोबर 27 छेद 2 40 ला 40 ओके यांचा आला 26 आणि 52 बरोबर ना एस 27 बरोबर 27 छेद 2 आता यांचा किती आला 92 बरोबर का एस 27 बरोबर 27 छेद 2 तर ब्याण्णव ने इथं उडता येईल दोन ने उडवा आठ असतात इथं उडवा बे का बे बे चौक आठ उडला एक बेत्रिक बे बे चौक आठ उडलं किती एक उडला मग बे सत्ता 12 ओके 27 गुणिले 46 यस 27 बरोबर जर यांचा जर तुम्ही गुणाकार केला तर एकूण येतात 12 42 म्हणजे एकूण 27 सांगा एकूण खुर्च्या पूर्ण हॉलमध्ये 1242 खुर्च्या होतात टोटल कळतं का टीएन आणि एसएन मधला फरक काय लक्षात घ्या व्यवस्थित सगळ्या आणि त्या टाचीचं काही फरक नाही यामध्ये एकच गणित थोडंसं वेगळं आहे ते तुम्हाला करून दाखवतो ओके थोडस कसं असेल गणित जर सगळे सेम असतील तर कोणाला विचारण्या शक्यता थोडीशी कमी असतील जे थोडस वेगळं असतं ना ते जास्त विचारतात त्यामुळे असते ज्याला जास्त प्रॅक्टिस करायचं ओके बघा आता एका गृहस्थाने एका माणसाने 8000 रुपये कर्ज घेतलं मी घेतलं कर्जाने 8000 रुपये घेतलं त्याच्यावर 1360 रुपये व्याज आहे प्रत्येक हप्ता जे हप्ता भरते त्याने फेडण्यासाठी प्रत्येक हप्ता आधीच्या हप्त्यापेक्षा 40 रुपयांनी कमी आहे सर्व मिळून सगळे रक्कम 12 मासिक हप्त्यात म्हणजे महिन्याला 12 महिन्यात ते फेडतात सगळे तर त्याने दिलेल्या पहिला व शेवटचा हप्ता किती पहिला आणि शेवटचा पहिला म्हणजे काय ए आणि शेवटचं सांगितलं शेवटचं काय असतं टी एन ओके आता याच्यामध्ये जे काय कंडिशन दिलं बघा त्याला एकूण रक्कम किती द्यायचं एकूण रक्कम म्हणजे काय एस एन एकूण किती रुपये द्यायचं त्याला 8000 रुपये द्यावं तर द्यावं प्लस त्याने व्याज पण द्यायला पाहिजे 1360 रुपये द्यावं पाहिजे म्हणजे एकूण रक्कम किती झाली आता टोटल बघा 9360 रुपये हे झालं आपलं एस एन एकूण रक्कम कळतं बघा आता प्रत्येक हप्ता आधीच्या हप्त्यापेक्षा 40 रुपये कमी आहे म्हणजे दर महिन्याला 40 40 रुपये कमी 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 द्यावा
म्हणजे हे झालं डी आऊट डी बरोबर -40 -40 कावर कमी आहे समजतंय तर आणि किती हप्त्यात खेळायचं त्याला टोटल ओके 12 मासिक हप्त्यात खेळायचं म्हणजे एन बरोबर झालं 12 तर आपल्याला काढायचं काय ए पहिला आणि टी एन म्हणजे शेवटचा पहिला हप्ता आणि शेवटचा हप्ता आपल्याला एस एन माहिती आहे मग एस एन सूत्र घेतो एस एन बरोबर एन छेद 2 कंसात 2 ए अधिक एन वजा 1 डी किती काय कसं घेतलं आता एस एन माहिती आहे आपल्याला किती 9360 एन पण माहिती आहे 12/2 2 ए अधिक 12-1 डी किती आहे -40 बघा 9360 ओके 9360 इथं रूम बे कवे बे सका 12 तर 6 2 ए अधिक 11 -40 आता इकडे गुणाकार इकडेला काय आणा भागाकार 9360 भागिले 6 बरोबर 2 ला 2 ने इथे किती आला तर अधिक 11 ने जर 40 ला गुणलं ओके 11/44 म्हणजे 440 इथं वजा चिन्ह आहे ओके इथं वजा आणि इथं वजा आहे आता याचा भाग करू 6/9360 ओके 6 1 6 बोले किती 3 परत 6 5 30 बोले किती 3 6 7 36 म्हणजे 1560 बरोबर 2 ए वजा 440 आता 1560 हे वजा इकडे आला का होणार आणि 440 बरोबर 2 ए यांच्या दोघांची बेरीज झाली 2000 बरोबर 2 ए इथं गुणाकार केला बघा ना 2000/2 बरोबर 1 म्हणजे उत्तर आलं आपलं 1000 म्हणजे पहिला हप्ता त्याचा 1000 रुपयाचा लक्षात ठेवा पहिला हप्ता किती आहे 1000 रुपयाचा पहिला हप्ता आता शेवटचा हप्ता काढायचा शेवटचा हप्ता म्हणजे टी एन म्हणजे टी एन चं सूत्र घेऊ टी एन बरोबर ए अधिक एन वजा 1 डी टी एनच काढायचं आहे त्यामुळे बघा टी एन टी एन एची किंमत आत्ताच काढायला आपल्याला 1000 रुपये ओके एन माहिती आहे 12-1 आणि हे पण माहिती आहे डी बरोबर किती आहे -40 टी एन बरोबर 1000 अधिक इथे किती आला आता परत 11 बरोबर -40 टी एन बरोबर 1000 आणि वजा होणार इकडं 440 टी एन बरोबर 1000 म्हणून 440 दिले 560 म्हणजे शेवटचा हप्ता त्याचा येतोय 560 रुपयाचा ओके आणि असं तुम्हाला टी एन आणि एस एन चे सगळे साधे उदाहरणं कळायला असतील बाकी सगळ्याकडे सेम आहे त्यामुळे ह्याला फक्त हे रूल्स फॉलो करा मी जे सांगितले ते तुम्हाला नक्की कळेल ओके बाय